बरेचसे आमदार पीठासीन अधिकाऱ्यांच्या टेबलकडे गेले, त्यांच्या माईक उचलला, धक्काबुक्की केली। मी हे स्पष्टपणे सांगतो की तालिका सभापतींना कुठलीही धक्काबुक्की झालेली नाही। हे मी स्वतः त्या ठिकाणी होतो, त्या ठिकाणी स्वतः उपाध्यक्ष होते, त्यामुळे कुठलीही धक्काबुक्की तालिका सभापतींना झालेली नाही। विरोधी पक्षाने हरकत उपस्थित केली, त्यांना बोलण्याची संधी अध्यक्ष महोदयांनी दिली। त्यानंतर भुजबल साहेबांनी रीतसर पॉइंट बाय पॉइंट जे घटनाक्रम होते त्याची माहिती दिली। ते झाल्यानंतर पीठासीन अधिकारी भास्कर जाधवजी यांनी प्रस्ताव मतास टाकल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे बरेचसे आमदार पीठासीन अधिकाऱ्यांच्या टेबलकडे गेले, त्यांच्या माईक उचलला, धक्काबुक्की केली। आणि दुखद हे आहे की जागेवर बसून विरोधी पक्ष नेत्यांनी स्वतःचा माईक तोडून टाकला, स्पीकर तोडून टाकला। त्यानंतर हाऊस ॲडजन झाल्यानंतर देवेंद्रजी यांच्यासोबत ते पुढे पुढे होते। अध्यक्षच्या चेंबरमध्ये अध्यक्ष महोदय उपस्थित होते, तिकडे पीठासीन अधिकारी भास्कर जाधव जे काम करत होते त्यांना जाऊन सगळ्यांनी घेरलं, त्यांच्याशी धक्काबुक्की केली। आणि या प्रकारे 15-15 मिनिटं शिवीगाळ करत असताना, धक्काबुक्की करत असताना, अशी घटना महाराष्ट्राच्या इतिहासात कधी घडलेली नाही। दुःखद हे आहे की हे घडत असताना याचा पुढाकार या राज्याचे विरोधी पक्ष नेते करत होते। त्यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षांच्या चेंबरमध्ये ही सगळी घटना घडली। म्हणजे आत्ता भाजपवाल्यांना गुंडगिरी करून विधानसभेचा कामकाज चालवायचा असेल तर हे कधीही चालणार नाही। ज्या पद्धतीचा हा सगळा गुंडगिरीचा कारभार भाजपच्या वतीने करण्यात आलेला आहे, निश्चित रूपाने संसदीय कार्यमंत्रीच्या माध्यमातून जे जे लोक जिथे जिथे या प्रकारे त्यांची वागणूक होती, निश्चित रूपाने आमचा आग्रह राहील की यांच्यावर कारवाई झाली पाहिजे। आणि आम्ही स्पष्टपणे बोलतोय की गुंडगिरी करून सत्ता काबीज करता येत नाही। जनतेने 3 पक्षाच्या सरकार दिल्यानंतर बहुमत आहे, बहुमतच्या आधारावर हे सरकार काम करते। कधी धमक्या द्यायचं, कधी सांगायचं की आम्ही याला तुरुंगात टाकू, त्याला तुरुंगात टाकू, त्याच्यातून ही काही होत नसताना आता सरळ धमक्या, गुंडगिरी, मारामारे करण्याचे काम भाजपचे लोक करत आहे। आणि हे अजिबात लोकशाही त्या मार्गाला घातक आहे। आणि महाविकास आघाडी सरकारचे 3ही पद हे सहन करणार नाही। जे विधानसभेच्या नियमांतर्गत त्यांच्यावर कारवाई अपेक्षित असेल, आम्ही निश्चित रूपाने ते कारवाई करण्यासाठी मागणी अध्यक्षांना